छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे धाबा स्टाईल शेवभाजी. तर ही शेवभाजी कशी बनवायची, चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये साधारण 1 चमचा तेल घालायचं आहे आणि 1 चमचा तेल घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालणार आहोत आणि हा कांदा आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत ब्राऊन होईपर्यंत. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे आपला कांदा जो आहे तो ब्राऊन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घेणार आहोत. 1 वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंही या कांद्यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता आपलं खोबरं जे आहे ते भाजत आलेलं आहे. थोडं थोडं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असं ढवळत राहायचं आहे थोड्या वेळाने. इथे जे आहे ते आपलं खोबरं भाजत आलेलं आहे. इथे आपलं खोबरं झालेलं आहे भाजून. आता ह्याचं आपण वाटप करून घेणार आहोत. त्यासाठी मी च्या भांड्यामध्ये जे आपण खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता ते घालणार आहोत आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे पाणी ॲड करून इथे वाटप करून घेणार आहोत. इथे आपलं वाटप करून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे वाटप झालेलं आपल्या साईडला ठेवून देणार आहोत आणि आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे आपल्याला इथे. त्यामध्ये आपण राई घालायची आहे. तेल तापल्यानंतर राई तडतडली की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आपल्याला. साधारण पाव चमचा जिरं घेतलं आहे इथे मी. जिरं घालून झाल्यावर जिरंही तडतडलं की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घालणार आहोत आणि ही पानं तडतडून झाली की त्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालणार आहोत. इथे आपण हिंग घातलेलं आहे. हिंग घालून झाल्यानंतर आता इथे आपण कांदा, एक बारीक चिरलेला कांदा घेतला होता, तो बारीक चिरलेला कांदा इथे मी घातलेला आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे या तेलामध्ये. तेलामध्ये परतत असतानाच ह्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेणार आहोत. इथे मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि तीही या कांद्यामध्ये आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा थोडासा आपल्याला हलकासा ब्राऊन करायचा आहे. आता इथे आपला जो कांदा आहे तो फ्राय झालेला आहे थोडा. त्याच्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला टमॅटो घेतला आहे. टमॅटो घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा असं परतून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. त्यानंतर आता आपण इथं मसाले ॲड करणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे. हळद घालून झाल्यानंतर 1.5 चमचा साधारण लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट घालून झाल्यानंतर अर्धा चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे इथे मी. तर हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित पुन्हा ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे टमॅटो तेल सोडत नाही बाजूने तोपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्या टमॅटोना आपण गळू द्यायची वाट बघणार आहोत. इथे पाहू शकता आपले टमॅटो जे आहेत थोडेफार गळलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे 1 चमचा जे आहे मीठ घातलेलं आहे इथे मी, छोटा 1 चमचा. आता हे मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा ढवळून घेणार आहोत. आपलं जो टमॅटोची प्युरी जी आहे ती व्यवस्थित आपली तेल सुटलेलं आहे त्या प्युरीला. आता ह्याच्यामध्ये आपण जे वाटप करून घेतलं होतं खोबऱ्याचं आणि कांद्याचं ते घालणार आहोत आणि तेही व्यवस्थित आपण ह्या प्युरीमध्ये परतून घेणार आहोत. जोपर्यंत साईडने अशा प्रकारे तेल सुटत नाही तोपर्यंत खोबऱ्याला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे आपलं पाणी सुटलेलं आहे ह्याला, त्याच्यावर आपण 1 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण ढवळून बघणार आहोत. जर हे आपल्याला जाड लागत असेल तर आपण अजून थोडा 1 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपल्याला ही भाजी ही जी आहे ती पातळ करायची आहे, त्यामुळे आपल्याला अजून 1 ग्लास ह्याच्यामध्ये पाणी ॲड करत आहोत. आता हे ॲड करून झालेलं आहे. आता आपल्याला उकळी यायची वाट बघणार आहोत. इथे पाहू शकता आपल्या ज्या शेवभाजीला उकळी आलेली आहे. आता ही उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आपण वरतून कोथिंबीर घालणार आहोत. इथे आपली भाजी जी आहे ती तयार आहे. आपण पाहू शकता आपल्या भाजीला कशी छान अशी तरी सुटलेली आहे. तर तुम्हीही अशाच प्रकारे शेवभाजी नक्की करून बघा. आता ही तुम्ही पाहू शकता चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवत आहे आपली भाजी कशी झाली आहे ती. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ही बाउलमध्ये काढून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अशा प्रकारे शेव घालणार आहोत.
शेव किंवा पिवळा शेव घातला तरीही चालेल. मी इथे दोन्ही मिक्स शेव घातलेले आहेत. इथे आपली शेवभाजी जी आहे धाबा स्टाईल ती तयार आहे आणि वरतून थोडीशी आपण कोथिंबीर घालायची आहे. तर कमेंटद्वारे कळवा भाजी कशी वाटली ती आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अजूनही नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.